आता मी आलो एक कल्याण गावच्या वस्तीमध्ये. ही ग्रामपंचायत आहे. आत्ता आपण आलो आहोत कल्याण गावच्या मारुती मंदिरामध्ये. खूपच छान असं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता इथं छत्रपती शिवाजी महाराजांची देखील मूर्ती आहे आणि हे आहे कल्याण गावचं मारुती मंदिर. तर आता आपण आलो आहोत आमच्या गावाच्या बुद्ध विहारामध्ये. तुम्ही पाहू शकताय किती मोठं विहार आहे. खूप छान अशी इथं बुद्धांची मूर्ती आहे. बाबासाहेबांचा पुतळा देखील आहे आणि ही आमच्या गावची जुनी मूर्ती आहे. आणि हे आमचं नवीन विहार आहे जे 2015 साली बांधलेलं आहे किंवा त्याच्या आधी. हे आहे संध्याकाळचं वातावरण आमच्या गावाचं. आणि तुम्ही पाहू शकता संध्याकाळचं हे गावाचं वातावरण आणि खूपच छान असं हे वातावरण झालेलं आहे. आणि या ठिकाणी थोडा थोडा पाऊस पण येत आहे. आणि आत्ता सध्या आपण चाललो आहे सिद्धार्थनगरमध्ये. तर आपण आत्ता आहोत सिद्धार्थनगरच्या वस्तीमध्ये. ही सर्व म्हणजे साळव्यांची घरं आहेत. सगळ्यात शेवटी हे आमचं घर आहे. सगळी माझी फॅमिली थांबलेली. आणि चला आपण आता घराच्या आतमध्ये जाऊया. हे आमचं गावातलं जुनं घर आहे. तुम्ही पाहू शकता. सर्वात जुनी चूल आहे गावाच्या घरातली. आता त्याचा यूज नाहीये. हे आमचं नवीन घर आहे. हे आमच्या नवीन घराचं किचन आहे. ही आमच्या गावच्या घराची बॅक साईडची स्पेस आहे. तुम्ही पाहू शकता. याला पारडा बोलतो आम्ही. एक छोटंसं असं धरण आहे या साईडला. तर आता आपण धरणावरती चाललोय. पाहू शकता खूप छान असं सीन आहे. इकडं धरण आणि आमचं घर आहे बाजूला. आता आपण आलो आहे धरणाच्या ब्रिज वरती. म्हणजे छोटासा ब्रिज आहे जिथं पाणी अडवले जाते. पलीकडे सगळं शेत आहे आणि इथं सगळे धरण आहे. धरणाच्या पलीकडे सगळं शेतच शेत आहे. इकडं भाताची शेती. हा आहे भंडारी. ऑल द वे फ्रॉम पत्र गॅलेक्सी. Can we skip to the good part?
ना भिड़ो। रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ, यो गाइस, दिस इज साल्वे आणि आज आपण आलो आहोत निसर्ग रिसॉर्ट आमच्या गावामध्ये. आपला कॅमेरा वॉटरप्रूफ नाहीये म्हणून आपण स्विमिंग पूल मध्ये नाही जाते. खूपच छान असा स्विमिंग पूल आहे हा. इथं तुम्ही पाहू शकता सिंहगडाच्या जवळील हा डोंगर आहे आणि त्या डिंबळेंचा निसर्ग रिसॉर्ट आहे. आतमध्ये जा, तुम्ही बघू शकता आमचे बंधू सोम. गडे आणि हे आमचे मुंबईचे बंधू ऋषभ साळवे.